Hi friends, once again welcome to my YouTube channel. I am Mr. Suresh Rambhau and you are watching to Suresh Rambhau English class. Now today we are going to learn one of the best topic of 9th and 10th standard. The name of the topic is the language study. It's the very important for getting a good marks. Not only getting a good marks but also it is a very so easy for solving a questions. I think some doubts in your mind. Sir, how can you say, sir, this is one of the best and easy topic, getting a good marks? Yes, absolutely right. I explain here very clearly. If you have to do the practice and listen and watch these my lectures very clearly, you definitely getting a good marks of these questions. So let us see on a section number 1. The first question of these two class, 9th and 10th class. The section is 1 and the topic is language study. You have definitely do it, practice your homes. Read it very clearly, observe it and then solve the questions. We have getting a good marks, not only good marks but also we get out of marks. So let us see the once again the question number 1. The question number 1, section 1, the language study, and the question is, do as directed attempts any 4. मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहत आहात सुरेश काळे सर इंग्लिश क्लास आणि आजच्या या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत अतिशय महत्त्वाचा टॉपिक की जो दोन्ही इयत्तेसाठी अतिशय महत्त्वाचा आहे 9वी आणि 10वी मध्ये, की जो आपल्याला पहिलाच प्रश्न विचारला जातो सेक्शन फर्स्ट मध्ये की लँग्वेज स्टडी. जर आपण निश्चित या प्रश्नावरती थोडंसं चांगल्या प्रकारे लक्ष केंद्रित केलं आणि घरी जर त्याचा नित्यानं थोडा सराव करत गेलो तर डेफिनेटली आय says to everyone we get a good marks, not only good but also we get a out of mark of this question. निश्चितच आपण या प्रश्नाला जर नित्यानं सराव केला, प्रश्न समजून घेतला तर आपल्याला 10 पैकी 10 मार्क पडायला काहीच अडचण नाही. Now today's lecture we take a focus on a language study and how can you get out of marks of this question. Now this lecture we explain here, I gives for some ideas to the every student who want to be getting a out of mark of this question. So I explain here once again. So it's a very easy. पुन्हा एकदा त्याच गोष्टीवरती भाष्य करतो की हा प्रश्न अतिशय सोपा आहे की यातला आपल्याला एकही मार्क आपला जाता कामा नये. म्हणून आपण पुन्हा एकदा आपल्या मुख्य मुद्द्याकडे वळूया. कम टू द पॉइंट ऑन युअर द क्वेश्चन नंबर 1, डू ॲज डायरेक्टेड अटेम्प्ट्स एनी 4. की या प्रश्नामध्ये आपल्याला 4 एनी 4 कुठलेही 4 सोडायचे. आणि मग कोणते विच 4 क्वेश्चन्स वी सॉल्व इन युअर एक्झामिनेशन ऑफ बोर्ड एक्झामिनेशन अँड your 9th examination, which was so very easy to solve to you.
जे तुम्हाला जे कोणते प्रश्न सोडवणार तर जे आपल्याला सोपे वाटतात. ओके, लेट्स सी द वन्स अगेन द फर्स्ट क्वेश्चन. कंप्लीट द फॉलोइंग वर्ड्स बाय यूजिंग अ करेक्ट लेटर. दिस इज वन ऑफ द फर्स्ट क्वेश्चन्स इन द लँग्वेज स्टडी. की यामध्ये आपल्याला पाहतोय की आपला पहिला प्रश्न आहे कंप्लीट द फॉलोइंग वर्ड्स बाय यूजिंग अ करेक्ट लेटर्स. अँड आय थिंक this is one of the very easy questions to every students, and definitely you solve this very clearly. So how did we clear here and how did we solve? So see the here in this question. मग हा प्रश्न सोडवायचा कसा तर या प्रश्नामध्ये आपल्याला 4 शब्द दिले जातील आणि 4 शब्दामध्ये म्हणजे या प्रश्नामध्ये आपल्याला 4 शब्द आहेत. उदाहरणार्थ एक पाहिला आपण I think in last year, March, board examinations have asking for the one words F dash CUES. आता यामध्ये काय करायचं आपल्याला अतिशय सोपं आहे की म्हणजे करेक्ट लेटर, मिसिंग लेटर, विच लेटर्स आर मिस बाय द दिस वर्ड्स. की जो आपल्याला एक शब्द दिला आहे अशा प्रकारचे 4 शब्द दिले जातील आणि या 4 शब्दामध्ये दे ड्रॉप द सम लेटर, दे मिस द सम लेटर. व्हॉट वी डू हियर? We do the clearly which letters are missed and we bracket filling the blank of the missing letter. हरवलेलं किंवा त्या ठिकाणी जे करेक्ट आपण म्हणूया योग्य एक अक्षर शब्द त्या ठिकाणी टाकायचा की जो टाकल्यानंतर आफ्टर पुटिंग अ करेक्ट लेटर्स वी मेड अ मीनिंगफुल वर्ड्स. की असं एक अक्षर टाकायचं की तो अक्षर टाकल्यानंतर आपण तो शब्द अर्थपूर्ण बनवू शकतो. उदाहरणार्थ आपण म्हणलं या ठिकाणी की या ठिकाणी कुठला अक्षर टाकल्यानंतर हा शब्द पूर्ण होईल तर ओ हे अक्षर टाकलं की आपला शब्द पूर्ण होईल म्हणजे फोकस हा शब्द तयार झाला. वी मेड हिअर द व्हेरी क्लिअरली वन ऑफ द बेस्ट वर्ड, दॅट वर्ड इज फोकस. आणि एक शब्द टाकला की वी गेट इन हिअर हाफ मार्क्स आणि मग आपल्याला या ठिकाणी अर्धा मार्क मिळायला, एका शब्दासाठी अर्धा मार्क मिळायला काहीच अडचण नाही. अशा प्रकारे आपल्याला 4 शब्द दिले जातील. दे गिवन बाय टू द 4 वर्ड्स and what ask they asked here complete the following words by using a correct letter. योग्य शब्द वापरून त्या ठिकाणी तो योग्य अक्षर वापरून तो शब्द पूर्ण करा. कुठे असेल उदाहरणार्थ लेट्स सी dash T dash T. We use here the correct letter A and complete by the meaningful words आणि आपण त्यातून अर्थपूर्ण शब्द तयार करू शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला हा प्रश्न सोडवता येतो. हा दोन्ही इयत्तेमध्ये नाव द बोथ क्लास 9th and 10th स्टँडर्ड दोन्ही इयत्तेमध्ये हा प्रश्न आपल्याला लँग्वेज स्टडीमध्ये पहिला प्रश्न असेल कंप्लीट द फॉलोइंग वर्ड्स बाय युजिंग अ करेक्ट लेटर. We use the correct letter by solving the questions of question number 1 language study and second one is a very easy questions. I think we read it, we clear it, we solve it the number of the times in the last some years in a 3rd standard, 4th standard, 5th standard, 7th standard, 8th standard. We solve it. The question is that put the following words. They give the words in your question paper. And what we do the one best activity. The activity is that put the following words in alphabetical order. So what here I clearly explain here what is the meaning of the alphabetical. I explain here what is the meaning of alphabetical. I say definitely we solve it very clearly question.
अल्फाबेटिकल वर्णमालेनुसार. अल्फाबेट मीन्स म्हणजे वर्णमाला. आता वर्णमाला म्हणजे काय? यू नो बेटर वेरी वेल. आय थिंक येस, डेफिनेटली एव्हरीवन वॉज अंडरस्टँडिंग व्हॉट इज मीन बाय अल्फाबेटिकल, बिकॉज वी लर्न दिस अल्फाबेट टू फर्स्ट स्टँडर्ड टू now today's. We clear. After clearing alphabetical, we read the English textbooks. If you have not cleared the alphabetical letters, we know anyone clear. Read the textbooks. Not only English but also the any language. आपल्याला माहिती आहे वर्णमाला किंवा त्याला मूळाक्षर म्हणतो. आपले मूळाक्षर क्लिअर असल्याशिवाय आपल्याला कुठल्याच भाषेचं ज्ञान किंवा वाचन कौशल्य प्राप्त होणार नाही. नॉट डेव्हलपिंग फॉर द लिस्ट रीडिंग स्किल. मग आपल्याला हा सुद्धा आपल्याला 2 मार्कासाठी प्रश्न आहे. अतिशय सोपा आहे. मग आपल्याला या ठिकाणी 1 मार्कासाठी विचारलं जाईल. काही शब्द दिले जातील. पुट द फॉलोइंग वर्ड्स, म्हणजे खाली शब्द दिलेत आपल्याला, काही दिले जातील दुसऱ्या प्रश्नामध्ये. उदाहरणार्थ आपण जर असं फॉर एक्झाम्पल नाव लुक हिअर, सॉल्व द क्वेश्चन्स. क्वेश्चन नंबर 1, ॲपल, बॅट, cup, run, fast. The second one question is bat, cup, apple, fast, run, etc. etc. And what would we here? We do here solve these questions using the rules of the alphabeticals. आपल्याला या ठिकाणी या शब्दांना काय करायचं? मूळ अक्षराप्रमाणे लावायचे. मग मूळ अक्षराप्रमाणे म्हणजे काय? मूळ अक्षर आपल्याला माहिती आहेत. यू नो बेटर वेरी वेल व्हॉट इज द अल्फाबेट ऑफ इंग्लिश. फॉर एक्झाम्पल A to Z. ही मूळ अक्षर आपले आहेत A पासून Z पर्यंत. याला एक क्रम आहे. आपण पाहतो की 1 नंबरला A, तर 26 नंबरला Z आहे. द फर्स्ट लेटर इज द A अँड 26 लेटर इज Z. 1 नंबरचं A आहे, तर Z हे 26 नंबरला आहे. आता त्याच्या वर्णमालेनुसार, मग वर्णमाला म्हणजे वी सी द फर्स्ट लेटर टू एव्हरी लेटर. प्रत्येक शब्दाचं पहिलं अक्षर पाहावं. प्रत्येक शब्दाचं पहिलं अक्षर पहा. वॉचिंग फॉर द फर्स्ट लेटर टू एव्हरी वर्ड्स. आता माहिती आपल्याला वर्णमालेनुसार म्हणजे काय करायचं? ए पासून सुरुवात होणारा शब्द याच्यामध्ये आहे का? वी गेट द फर्स्टली आहे. कोणता आहे? ॲपल. ए नंतर आपल्याला माहिती आहे किंवा याचे आणखी आहेत का? जर आणखी असतील, एकाच अक्षराचे जर जास्त शब्द असतील तर दुसऱ्या शब्दावरती जा. दुसऱ्या शब्दाचे आणखी शब्द असतील तर तिसऱ्या शब्दावरती जा. तिसऱ्या शब्दाचे आणखी जास्त असतील तर चौथ्या शब्दावरती जा. आणि एकाचे जर नसतील, एकच असेल तर थोडं एकच घ्या आणि पुढच्या ह्याच्याकडे जा. ना गो टू द नेक्स्ट वर्ड. आता यानंतर वी गिव्ह द वन ऑफ द सिम्बॉल अँड दॅट बीचं आहे का शोधा. मग बीचं लिहा. बीचे एकच आहेत का अनेक आहेत? अनेक असतील तर दुसऱ्या शब्दावरती जा. एकच असेल तर तो लिहून टाका. सीचा आहे का? कप. आता या ठिकाणी गेल्यानंतर डीचा आहे का? ईचा आहे का? एफचा आहे का? एफचा आहे. कोणतं आहे? फास्ट. मग आता इथं जरी आपल्याला हा क्रमांक रनचा इकडे अगोदर असला तरी या ठिकाणी ह्या वर्णमालेनुसार याला अगोदर घ्यायचं आणि मग आपल्याला लास्ट राहिला एकच शब्द राहिला आहे रन. अशा प्रकारे आपली ही वर्णमालाची शृंखला. नाव वी कंप्लीट फॉर दिस फर्स्ट क्वेश्चन अँड वी गेट 1 मार्क्स. आणि यासाठी आपल्याला 1 मार्क मिळणार. आता दुसरा आपण या ठिकाणी दुसरा प्रश्न पाहिला आहे की दुसऱ्या प्रश्नामध्ये सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. तेच आपण उलटं केलं. मग आता याच्यामध्ये आपण पाहिलं की पहिल्या शब्दाचं अक्षर इथं बी आहे. ए पासून जा. एचं अक्षर आहे का? आहे. बी पासून जा. बीचं आहे का? आहे. सी पासून जा. सीचं आहे का? आहे. त्यानंतर डीचं नाही. ABCD. ई नाही. एफ नाही. एफ आहे फास्ट. आणि त्यानंतर रन अँड वी गेट 1 मार्क्स. अशा पद्धतीने आपल्याला यात सुद्धा 1 मार्क मिळवता येतो. I think when I explain here and solve these 2 questions, definitely no anyone
who watch and listen this lecture, he could not have forgot how can I solve the first question. आतापर्यंत आपण हे दोन प्रश्न पाहिले. ह्या लेक्चरचं आपण जर तुम्ही बारकाईने निरीक्षण केलं आणि व्यवस्थित ऐकलं तर निश्चित ह्या दोन प्रश्नामध्ये तुम्हाला कुठेच अडचण प्राप्त होणार नाही, की अशा पद्धतीने आपण पहिला आणि दुसरा प्रश्न सोडू शकतो. आता तिसऱ्या प्रश्नाकडे जायचं. नाउ लेट अस टेक अ फोकस ऑन द थर्ड क्वेश्चन. द थर्ड क्वेश्चन इज दॅट punctuate the following. In examination, your question paper, question set, given by the two sentences. And what they ask there, what is the activity we do there? We do the activity of the best activity, punctuate the following. Use the punctuate. So, this is the one of the next question. And how I get out of mark of this question. So what I do? What shall I do? We should do the one best things. I explain here. What that things? What that the trick? The trick is that if in your regularly reading a textbooks at your homes, we read the regularly your English textbooks, not only readings but also but also we observe it to reading every sentence. What types of the wrote by the sentence in your textbooks, which punctuate, which symbols uses by in the sentences. We looked very clearly and microly for it. If these tricks we are followed here, I say definitely we get out of once again out of mark of this question. आता या प्रश्नामध्ये आपल्याला करायचं आहे काय, तर या प्रश्नामध्ये करायचं आहे आपल्याला विरामचिन्हांचा वापर. तिसरा प्रश्न आपल्यासाठी आहे विरामचिन्हांचा वापर. मग विरामचिन्हांचा वापर करताना आपल्याला वी आर फॉलोड बाय टू द separate lectures of the punctuate marks. Then we definitely solve these questions, the punctuate marks. आपण ज्यावेळेस त्या पंच्युएशन विरामचिन्हावरती एक स्वतंत्र ज्यावेळेस लेक्चर घेऊ त्यावेळेस तुमच्या नक्कीच लक्षात येईल. तत्पूर्वी आपण ज्यावेळेस आपलं क्रमिक पुस्तक युअर इंग्लिश टेक्स्टबुक्स रीड ॲट होम इन रेग्युलरली, निश्चित दररोज आपण ज्यावेळेस पुस्तक वाचू ते वाचताना अतिशय मायक्रोली काळजीपूर्वक वाचायचं की वेअर इज द फुल स्टॉप, वेअर इज गिवन बाय द क्वेश्चन मार्क्स, वेअर इज द एक्सक्लेमेशन मार्क्स, वेअर इज द डबल अवतरण चिन्ह, कुठं त्या ठिकाणी डबल अवतरण चिन्ह आहे, स्वल्पविराम कुठं आहे, प्रश्नार्थक चिन्ह कुठं आहे, उद्गारवाचक चिन्ह कुठं आहे, हे सगळं त्या ठिकाणी आपण बारकाईनं वाचलं की निश्चित आपल्याला ह्या प्रश्नाला सुद्धा अडचण येणार आहे. अँड सेकंड वन इज मेक अ 4 words मिनिमम ऑफ 3 letters each using the letters by the words. आणि जो पुढचा चौथा प्रश्न आहे तो चौथा प्रश्न सुद्धा अतिशय सोपा आहे. दिस इज वन ऑफ द बेस्ट अँड सो इझी. सो व्हॉट activity do we here? We do the best activity in this question. Make a 4 letter, so 4 words. आपल्याला या प्रश्नामध्ये काय करायचं तर 4 शब्द बनवायचे, तयार करायचे. मिनिमम 3 letters. आणि त्याला काय मिनिमम 3 letters, ते शब्द कमीत कमी 3 अक्षरे असली पाहिजेत. युजिंग द लेटर इन द वर्ड्स. आपल्याला एक शब्द मोठा शब्द दिला जाईल. उदाहरणार्थ आपण या ठिकाणी कुठलाही शब्द जर पाहिला, कुठलाही एखादा शब्द घेतला की ब्युटिफुल हा शब्द आहे, हा शब्द दिला आहे
आणि याच्यापासून आपल्याला काय करायचं आहे, मेकिंग बाय द वर्ड्स 4 letters युजिंग अ 3 letters. 3 शब्दांचा वापर करून 4 शब्द बनवायचे. या शब्दांतच डोंट यूज अनदर अल्फाबेट और लेटर्स और गिविंग बाय द लेटर्स टू फ्रॉम टू द अनदर वे. दुसऱ्या मार्गाने आपल्याला कुठून तरी ते शब्द घ्यायचे नाहीत. यातलेच शब्दांची फेराफेर करायची. उदाहरणार्थ आपण पाहूया, एक शब्द आहे, एक तयार करू शकतो आपण 8, यातून एक शब्द घ्यायचे. दुसरा शब्द तयार करू शकतो बट. तिसरा शब्द तयार करू शकतो आपण फुल. अँड द कंडिशन इज दॅट we need have to the 3 letters to making the words and that words are meaningful words. कमीत कमी त्या शब्द आपल्याला त्या ठिकाणी त्या शब्दामध्ये 3 अक्षर असली पाहिजेत आणि तो शब्द सुद्धा अर्थपूर्ण असला पाहिजे. तो शब्द अर्थपूर्ण असावा. अशा पद्धतीने आपण हाही प्रश्न एक अतिशय चांगल्या मार्गाने सोडवला की आपल्याला या प्रश्नातही कुठल्याही प्रकारची अडचण निर्माण होणार नाही. आपण यात सुद्धा आउट ऑफ मार्क घेऊ शकतो. म्हणजे तो तुम्हाला शब्द दिला जाईल, जो दिलेला शब्द आहे, जो दिलेला शब्द आहे त्याच शब्दातील अक्षरांचा वापर युजिंग बाय द गिवन वर्ड्स अँड मेकिंग 4 words. हाऊ मेनी लेटर्स वी मेक हिअर और मेड हिअर 4 letters. किती बनवायचे आहेत आपल्याला? 4 शब्द. कोणते? तर दिलेल्या शब्दातून कमीत कमी त्या शब्दामध्ये 3 लेटर असले पाहिजेत. 3 पेक्षा जास्त असले तरी काही अडचण नाही, पण मिनिमम. नाव दॅट्स वर्ड इज व्हेरी इम्पॉर्टंट हिअर इन ब्रॅकेट. मिनिमम ऑफ 3 letters एच. प्रत्येकात कमीत कमी 3 अक्षर असले पाहिजे. तर अशा पद्धतीने द वर्ड्स आर गिवन इन युअर द फुल फॉर्म. The biggest words will be giving in your question. दिलेला असेल तुमच्या प्रश्नपत्रिकेच्या प्रश्नामध्ये तुम्हाला एक मोठा शब्द दिलाच असेल आणि त्यापासून आपल्याला 4 शब्द बनवायचे की त्यामध्ये 3 लेटर असले पाहिजे. अँड दिस ॲक्टिव्हिटी क्लिअरली वी डू द रेग्युलरली प्रॅक्टिस. सो if you have doing for the regularly practice, we get a good mark definitely. यासाठी सुद्धा आपल्याला निश्चित काय करावं लागेल, तर निश्चित या ठिकाणी आपल्याला सराव महत्त्वाचा आहे. पुस्तक वाचताना, क्रमिक पुस्तक वाचताना आपल्याला त्यामध्ये वाटणारे जे शब्द आहेत त्या शब्दापासून आपल्याला कसे तयार करता येतात, किती तयार करतात, हा सुद्धा आपण घरी सराव केला पाहिजे. त्यानंतर आपल्याला यातला 5वा प्रश्न आहे की जो 5वा प्रश्न आहे, write related words. Number 5, write a related words as shown in example. In the example. मग आपल्याला असा एक शब्द दिला जाईल. फॉर एक्झाम्पल, आय रोट बाय द वन ऑफ द वर्ड्स ऑन हिअर. फॉर एक्झाम्पल, वन वर्ड इज दॅट, फॉर एक्झाम्पल स्कूल. अँड दे गिव्ह द वन ऑफ द बेस्ट एक्झाम्पल हिअर. एक शब्द देऊन त्याच्यात आपल्याला एक शब्द सुद्धा दिला जाईल. उदाहरणार्थ असा शब्द दिला. आता आपल्याला प्रश्न काय? व्हॉट इज द क्वेश्चन? द क्वेश्चन इज दॅट राईट अ रिलेटेड वर्ड. रिलेटेड म्हणजे संबंध, संबंधित. राईट अ रिलेटेड वर्ड्स ॲज शोन इन द एक्झाम्पल. उदाहरणात दाखवलेल्या शब्दावरून त्याच्या सहसंबंधी शब्द लिहा. उदाहरणार्थ आपल्याला लक्षात आलं असेल स्कूल, त्याच्या सहसंबंधी शब्द आहे टीचर. त्यानंतर आपण आणखी जर पाहिलं तर मग दुसरा शब्द येऊ शकतो
headmaster, student, blackboards, अशा पद्धतीने. मग आपल्याला 4 दिले जातील, 5 दिले जातील, 6 दिले जातील. काय जे दिले जातील, उदाहरणार्थ आपण याच्यानंतर आपण पिऊन, त्यानंतर बेल, these are the related words of the school. हे सगळे शब्द आहेत हे शाळेच्या संबंधी. मग एखादा विलेज शब्द असेल किंवा वॉटर शब्द असेल, मग वॉटरमध्ये आपल्याला माहिती आहे कूल वॉटर, हॉट वॉटर. नाव these are the related words of the water. So these types of we solve this question. Okay, once again I explain here how to solve these questions. So it's very easy for getting a good marks and to solving. The question is that write related words as shown the example. हा सुद्धा आपल्याला या ठिकाणी 2 मार्कासाठी प्रश्न विचारला जातोय. यामध्ये आपल्याला काय राईट लेटर राईट रिलेटेड म्हणजे लक्षात ठेवायचं रिलेटेड संबंध, relationships. These all words are so mostly related of this world, and the very closely relationships of these words of these. शाळेच्या संबंधी हे सगळे शब्द आहेत आणि या सगळ्या शब्दांचा अतिशय जवळचा संबंध शाळा या शब्दाशी आहे. मग उदाहरणार्थ या ठिकाणी आपल्याला असा आणखी एक शब्द दिला, आपण सॉल्व अनदर वन एक्झाम्पल. फॉर एक्झाम्पल टीचर. आता टीचरच्या संबंधी शब्द काय आहेत? तर पहिला शब्द आपल्याला दिला, समजा त्या ठिकाणी पुन्हा एक वन्स अगेन स्टुडंट. मग याच्या संबंधी आणखी काय? तर पुन्हा येतो तो ब्लॅकबोर्ड्स. बिकॉज द टीचर अँड ब्लॅकबोर्ड्स इज also very closely relationships. Without blackboards, teachers could not have taught any topics in the class, not only class but also the anywhere. So this is one of the best close and related words. Chalks, bell, book, notebook. Another one is book. Next one is notebook. So these